इनॉग्रल फंक्शन करतो आहे. जवळजवळ सुमारे 40 एकर जमीन ही या लागवडीखाली येणार आहे या बंधाऱ्यामुळे. त्यामुळे 140 शेतकऱ्यांनी या बंधाऱ्याचा उपयोग आणि पुरेपूर फायदा घ्यायचा आणि लागवडीखाली आलेली शेतजमीन ही अशीच कंटिन्युअस शेतीसाठी वापरावी. इन ॲडिशन टू दॅट आम्ही वनरे म्हणून एक NGO आहे, ती शेतकऱ्यांसाठी पुढे किती मदत करता येईल, कसं त्यांना कुठले पीक घेता येतील या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आणि ऑनबोर्ड केलेले आहे. त्याच्यासाठी टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन इन ॲग्रिकल्चरल या उपक्रमाअंतर्गत आम्ही एक यूटेक म्हणून एक एजन्सी आहे, ती एक हायर केलेली आहे आणि ते तुम्हाला सायंटिफिक पद्धती शेती करण्याच्या त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. सॉईल टेस्टिंग, वेदर चेंज, कुठल्या प्रकारचे पीक घ्यायला पाहिजे त्याबद्दल ते मार्गदर्शन करतील आणि या संधीचा सगळ्यांनी पुरेपूर उपयोग करून घ्यावा. मला वाटतं प्रेमेंद्र सरांनी भरपूर पाठपुरावा करून या उपक्रमासाठी आमच्याकडे हे केलेलं होतं आणि खरंच त्यांचा पाठपुरावा स्तुत्य वंदनीय आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी त्यांना आभार मानतो. डे बाय डे आज या डेव्हलपमेंटाची आज गंगा जशी वाहता तसे पद्धतीने संबंध आज आमच्या मतदारसंघाचा विकास झपाट्याने चालू झाला. आणि तसेच आज काल आम्ही 2 दिवस पहिली आमचा एक मोठा एक प्रश्न असलो सुटाळू जागणार होतो. प्रश्न म्हणजे पंचायत जंक्शन टू डायरेक्ट तिकाजन जंक्शन आणि वन आमदारान वन प्रायोरिटीचेर तो फायल अप्रुवल करून हाडली आणि ताबडतोब ते आता या 2 दिवसांत काम चालू जातले. कुंभारवाडा मय हांगासर असलेल्या या बंधाऱ्याचे आज लोकार्पण सोहळो हांगासर संपन्न जाता. वेदांता सेजा कंपनीच्या CSR फंडांसून बांदलेलो हो बंधारो जवळजवळ 40 हेक्टर जमीन आणि 140 शेतकार जे हांगासून ते कुंभारवाडा पासून ते सावंतवाडा या शेतांक लागणारे हे उदक या बंधाऱ्यापासून आमकां मेळटलें. जो मुख्य स्त्रोत आहा हे मय तलावासून हांगासर थारपाक जाय या पद्दतीन आज हो बंधारो बांदलेलो आसा. 50 लाख रुपया खर्च करून बांदलेल्या या CSR फंडांसून जे सेजा वेदांता कंपनी हो बांदलेलो आसा. त्यामुळे हांव आमच्या सगळ्या ग्रामस्थ नागरिकांच्या वतीनसून किंवा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनसून सगळ्यांच्या वतीनसून त्यांचे सेजा कंपनीचे हांव आभार मानपाक सोदतां. आमच्या या मये गांवांत जो शेती म्हणून वांयगण हे शेत जे आमी मुख्यतः पिकयता आणि हेका उदक सांठो जो लागता तो आमच्या मये तलावाचो घेता आणि ह्या तलावाच्या उदका पासून ही शेती पिकोवपाक लागून घेतलेलो. एक 3-4 महिन्या पयलीं आमी हो प्रस्ताव तेंच्या कडेन मांडलो आणि त्वरीत तेंच्यांनी तो मंजूर केलो आणि ह्या आयज उक्तावण सोहळ्याक आमच्या बरोबर उपस्थित आसात वेदांता CSR कंपनीच्या वतीनसून हो खरोखरच आमच्या मया खातीर एक बरो उपक्रम आणि बरो प्रोजेक्ट तेंच्यांनी हँडओवर केल्लो आसा. या कार्यक्रमाच्या अंतर्गत हांव मागपाक सोदतां की जी कंपनी इतलो CSR फंड आमच्या ह्या गांवा खातीर वापरता खरोखरच तेंचे उपकार आटेन दिसता. तशेंच आमच्या ग्रामस्थांनी जशें बिझनेस कंट्रोल्ड मायनींग करपाक जाय तेंच्यांनी बी कंट्रोल्ड मायनींग दवरून ह्या गांवा खातीर जशें सहकार्य लोकांचें मेळटलें तशें तेंच्यांनी सुद्दां ह्या पर्यावरणाचें आनी ह्या गांवाचें संरक्षण करपाक लागून तेंच्यांनी काम करचें. आणि आज अशा तरेचें जें सहकार्य जें दिलें आहा तेंच्यांनी अशा अनेक कार्यक्रमांनी अशे अनेक प्रकल्प तेंच्यांनी आमच्या गांवा खातीर आंखलेले आसा. आमी तेंकां सांगलेलें आसा आनी तेंच्यांनी ते उचलून धरलेले आसा. ज्यो इफेक्टेड पंचायत आसा म्हणजे पिळगांव आसूं आमचे मया आसूं हे भाग जे आसा ते जास्तीन जास्त इफेक्ट जाता आणि अशा तरेचे हे बंधारे म्हणजे आज उदकाक लागून जो सांठो निर्माण जातलो हितून ह्या शेतकऱ्यां खातीर खूब वरदान आसा. आज आमच्या ह्या माध्यमांसून हांव सांगपाक सोदतां की जे शेतकार आमचे भाव शेता खंय तरी पडींग दवरता ती पडींग दवरपाचो वेळ आतां संपुश्टांत येयल्लो आसा. बऱ्या तरेन हो बंधारो बांदून पूर्ण जाल्लो आसा आनी फुडलीं जी शेतां आमकां पिकोवपाक जाय ती पिकोवपाक शेतकाऱ्यांनी फुडाकार घेवचो.